हेलो फ्रेंड्स, माय सेल्फ नीलेश सुभाषचंद जैन, लेक्चरर एट डीसीएस इंस्टीट्यूट ऑफ फार्मेसी देवपुर धुड़े। इन टुडेज लेक्चर वी विल सी द बायोफिजिक लिपिडोसिस फॉर्म इन दैट सस्पेंशन। सो व्हाट इज मीन बाय दैट बायोफिजिक? सो बायोफिजिक लिक्विडोसिस फॉर्म आर दोज डोसेस फॉर्म इन विच देर इज अ प्रेजेंस ऑफ टू फेजेस। इट मे बी आइदर सॉलिड लिक्विड और लिक्विड लिक्विड। इफ सपोज वी कंसिडर सस्पेंशन इन दैट देर इज अ प्रेजेंस ऑफ टू फेजेस, दैट इज वन इज सॉलिड फेज एंड सेकेंड वन दैट इज अ लिक्विड फेज। इफ सपोज वी कंसिडर इमल्शन, सो देर इज अ प्रेजेंस ऑफ टू फेजेस, फर्स्ट वन दैट इज अ oily phases and second one that is a aqueous phase. So biphasic is nothing but there is a presence of two phases. It may be either solid liquid or liquid liquid, which is a different phases, that is oil and water. So in today's lecture we will see suspension, which is a biphasic liquid doses form. So the first, that is a definition. So suspension are biphasic liquidosis form of medicament in which the finely divided solid particle ranging from 0.5 to 5.0 micron are dispersed in a liquid or semi-solid vehicle. So in earlier we see that suspension which contain a two phases, one phase that is a liquid phase and second phase that is a solid phase. So that's why that suspension is called as a biphasic liquidosis form, in which the medicament which are finely divided solid particles which is having a range that is 0.5 to 5 micron are dispersed in a liquid or semi-solid vehicle. कि जे particle है, जे solid particle है, जांची range 0.5 to 5 micron है, अशे dispersed particle, अशे medicament, अशे solid particle जे uniformly distribute होत असतात in a liquid or in a semi-solid vehicle. So the particle size or the particle which acts as a dispersed phase and the liquid which acts as a continuous phase. आता generally dispersed phase कोणाला म्हणणार आणि continuous phase कोणाला म्हणणार? तर dispersed phase की ज्याचं concentration हे कमी असणारे आणि जे uniformly distribute होणारे in a continuous phase, that is nothing but a dispersed phase and continuous phase. So the solid particle in that suspension which acts as a dispersed phase, and that solid particle, that dispersed phase, when uniformly distributed or when distributed in a vehicle, that vehicle acts as or which is called as continuous phase. Generally the suspension are taken orally or by parenterally और बाय यूज फॉर एक्सटर्नल ऐप्लिकेशन। जे सस्पेंशन असतं ते सस्पेंशन अपन ओरली घेत असतो किंवा पॅरेंटली घेत असतो और एक्सटर्नली, दैट इज ऑन अ स्किन असेल और ऑन अ आईज असेल। सो व्हेन वी यूज दैट सस्पेंशन द पार्टिकल साइज ऑफ दैट सस्पेंडेड ड्रग शुड नॉट बी ऑन 10 मायक्रॉन। तर त्याच्या पार्टिकलची साईज जी असणार आहे 0.5 टू 5 मायक्रॉन एवढी रेंज असायला पाहिजे, पण 10 मायक्रॉनच्या पुढे ते पार्टिकल असायला नको। दॅट इज द पार्टिकल साईज ऑफ सस्पेंडेड ड्रग पार्टिकल शुड नॉट बी ऑन 10 मायक्रॉन। आता हे कशासाठी किंवा वाय द साईज ऑफ दॅट डिस्पर्स पार्टिकल ऑर दॅट मेडिकामेंट शुड नॉट बी ऑन 10 मायक्रॉन्स? इफ सपोज सस्पेन्शन विच इज मीन्ड फॉर एक्सटर्नल ॲप्लिकेशन, जर सस्पेन्शन एक्सटर्नली आपण अप्लाय करणार आहे तर त्यावेळेस पार्टिकल साईज शुड बी मिनिमम ऑर शुड बी इन मायक्रॉन्स, बिकॉज
That particle avoids gritty feeling on a skin and to cover a greater area of application. So when we apply that suspension, the suspended particle should have a minimum size, means should not be on 10 microns or which are in a range in between 0.5 to 5 micron. This is because if suppose that suspension apply externally, the small particle size to avoid gritty feeling to the skin and to cover a greater area of the application. Apart from that, it also help penetration of medicament into the skin because the smaller particle size gives a faster rate of a dissolution. तर जनरली फाइन पार्टिकल का पाहिजे, जर एक्सटर्नली आपण सस्पेंशन अप्लाय करणार आहे ऑन अ स्किन ॲट दॅट टाईम टू अवॉइड द ग्रिटी फिलिंग, दॅट्स वाय द पार्टिकल साईज शुड बी मिनिमम. इफ सपोज दॅट सस्पेंशन मीन फॉर पॅरेंट्रल ॲप्लिकेशन ऑर पॅरेंट्रल ॲडमिनिस्ट्रेशन, ॲट दॅट टाईम दॅट पार्टिकल शुड पास through the needle, that's why the particle should be minimum. If suppose suspension which is instilled into the eyes should be free from gritty particles, so to avoid irritation, pain and discomfort. Teen reason hai, jar particle means jar suspension externally apply karayche tar asha vedes kiwa the overall suspension chi size particles chi ची जी साईज असणार आहे 0.5 to 5 micron अशी असायला पाहिजे. त्याच्यामागचं रिझन काय, जर सस्पेन्शन मेड फॉर एक्स्टर्नल असेल ॲट दॅट टाईम इझी अप्लाय होण्यासाठी की अवॉइड ऑर फ्री फ्रॉम ग्रिटीनेस. इफ सपोज सस्पेन्शन मेड फॉर पॅरेंट्रल ॲडमिनिस्ट्रेशन, सो दॅट पार्टिकल इझिली पास थ्रू द नेडल. इफ सपोज सस्पेन्शन इन्स्टिल इन टू द आईज टू अवॉइड or free from gritty particle because to avoid irritation, pain and discomfort. That's why the particle size of suspended drug should not be on 10 micron. Then next point, that is the ideal qualities of good suspension. Ideal qualities kasha asayla pahije tya suspension cha, tar first ideal qualities hai, that is it should not settle slowly or it should settle slowly and should be readily redisperse on gentle shaking of the container. तर जेव्हा आपण सस्पेन्शन आपण शेक करणार आहे, सो दॅट सॉलिड पार्टिकल ऑर दॅट मेडिकामेंट शुड बी सेटल स्लोली ऑर शुड बी सेटल ॲट अ स्लोली रेट. अपार्ट फ्रॉम दॅट, वेन वी शेक द कंटेनर, दॅट मेडिकामेंट, that solid particle are uniformly distributed or that particle are easily redispersed on a shaking. Then second ideal quality is, that is the suspension pour easily and evenly from its container. So the viscosity or that suspension have easily pour from its container, एक इझिली पोअरेबल असायला पाहिजे, इझिली ते सस्पेन्शन त्या कंटेनरमधून निघायला पाहिजे. दिस इज आयडियल क्वालिटी रिक्वायर फॉर अ गुड सस्पेन्शन. अपार्ट फ्रॉम दॅट, इट शुड बी केमिकली इनर्ट. तर सस्पेन्शन कसं असायला पाहिजे, तर सस्पेन्शन केमिकली इनर्ट असायला पाहिजे. इट शुड नॉट इंटरफिअर विथ अ अदर ड्रग्स और अदर ॲडिट्यूज. देन द सस्पेंडेड पार्टिकल शुड नॉट फॉर्म अ केक. आता जनरली वेन अपॉन शेकिंग दॅट कंटेनर, दॅट मेडिकामेंट आर युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड इन दॅट व्हेइकल, बट अपॉन स्टँडिंग दॅट सस्पेन्शन डज नॉट फॉर्म अ हार्ड केक. इफ सपोज हार्ड केक फॉर्म देन अँड देन इफ सपोज अपॉन शेकिंग दॅट कंटेनर ड्यू टू दॅट हार्ड केक, that suspended particle is not uniformly distributed. So the suspended particle should not form a cake. तर त्याच्या बॉटमला सर्व पार्टिकल केक फॉर्म नाही करायला पाहिजे, असं ती आयडियल क्वालिटी त्या सस्पेन्शनची असायला पाहिजे. द नेक्स्ट आयडियल क्वालिटी इज, दॅट इज
इट शुड बी फ्री फ्रॉम लार्ज पार्टिकल. आता जनरली आयडियल क्वालिटीजमध्ये ही एक आयडियल क्वालिटी, दॅट इज द सस्पेन्शन शुड बी फ्री फ्रॉम अ लार्ज पार्टिकल. आपण वरती बघितलं की सस्पेन्शनच्या पार्टिकलची साईज 0.5 to 5 micron एवढीच असायला पाहिजे. त्याच्यामागचे रिझन्स आपण बघितले. सो द आयडियल क्वालिटीज रिक्वायर्ड फॉर गुड सस्पेन्शन, दॅट इज इट शुड बी फ्री फ्रॉम अ लार्ज पार्टिकल. देन क्लासिफिकेशन ऑफ सस्पेन्शन. सो सस्पेन्शन आर क्लासिफाईड इनटू 4 मेन क्लासेस अकॉर्डिंग टू इट्स फार्मास्युटिकल यूज. तर अकॉर्डिंग टू फार्मास्युटिकल यूज सस्पेन्शनचे 4 प्रकारचे प्रकार आहेत किंवा 4 क्लासमध्ये ते डिवाइड होत असतात. फर्स्ट दॅट इज अ ओरल सस्पेन्शन, सेकंड दॅट इज पॅरेंटरल सस्पेन्शन, थर्ड दॅट इज ऑप्थाल्मिक सस्पेन्शन, अँड लास्ट वन दॅट इज सस्पेन्शन फॉर एक्सटर्नल यूज. सो ऑन द बेसिस ऑफ देअर नेम, ऑन द बेसिस ऑफ देअर यूज, दे आर क्लासिफाईड. ओरल सस्पेन्शन टेकन ओरली, पॅरेंटरल सस्पेन्शन ॲडमिनिस्टर्ड पॅरेंटरली, ऑप्थाल्मिक सस्पेन्शन इन्स्टिल इन टू द आईज, सस्पेन्शन मेंट फॉर एक्सटर्नल यूज, दॅट इज अप्लाय ऑन अ स्किन. सो दिस इज द क्लासिफिकेशन ऑफ सस्पेन्शन ऑन द बेसिस ऑफ फार्मास्युटिकल यूज. देन नेक्स्ट दॅट इज इन डिटेल. फर्स्ट दॅट इज ओरल सस्पेन्शन. सो ॲज नेम इटसेल्फ इंडिकेट, पॅरेंट ओरल सस्पेन्शन आर दोज सस्पेन्शन विच आर कन्झ्युम और विच आर ॲडमिनिस्टर्ड बाय पेशंट बाय ओरली. म्हणजे असं सस्पेन्शन की जे ॲडमिनिस्टर्ड करतो आहे, जे कन्झ्युम करतो आहे ओरली. सो when we prepare that oral suspension, generally it contain a flavoring agent and a sweetening agent to mask a bitter taste of a drug. So for making a palatable suspension, for making a good suspension, it contain a flavoring agent and it contain a sweetening agent. Due to that agent, patient can administer that suspension easily. Then they are also made palatable by using a suitable derivative of a drug. आता काही जे ड्रग असतात त्यांचे डेरिवेटिव यूज करून आपण ते सस्पेन्शन पॅलेटेबल करत असतो की जेणेकरून तो जो पेशंट असणार आहे तो पेशंट इझिली ॲडमिनिस्टर करू शकतो. सो हिअर एक्झाम्पल दॅट इज क्लोरामफेनिकॉल पाल्मिटेट सस्पेन्शन इज टू प्रिपेअर टू मास्क द बिटर टेस्ट ऑफ अ क्लोरामफेनिकॉल. तर क्लोरामफेनिकॉलचा जो डिसॲडव्हांटेज आहे दॅट इज अ बिटर इन अ टेस्ट. इफ सपोज जर क्लोरामफेनिकॉलचं जर सस्पेन्शन केलं तर ते क्लोरामफेनिकॉलचं सस्पेन्शन बिटर इन अ टेस्ट येणार आहे. तर ते अवॉइड करण्यासाठी आपण काय करणार आहे, तर त्या क्लोरामफेनिकॉलचं किंवा त्या ड्रग्सचे डेरिवेटिव यूज करणार आहे. ड्यू टू दॅट डेरिवेटिव्ह दॅट सस्पेन्शन गेट अ पॅलेटेबल. मीन्स इन्स्टेड ऑफ क्लोरामफेनिकॉल वी यूज अ क्लोरामफेनिकॉल पाल्मिटेट. ड्यू टू दॅट दॅट सस्पेन्शन क्रिएट अ पॅलेटेबल सस्पेन्शन. नाउअडेज सस्पेन्शन आर अवेलेबल इन मार्केट इन अ ड्राय फॉर्म अँड दीज आर रिकन्स्टिट्युटेड बाय ॲडिंग अ स्पेसिफाईड क्वांटिटी ऑफ फ्रेशली बॉइल्ड अँड कूल वॉटर बिफोर यूज. फॉर एक्झाम्पल दॅट इज अँटीबायोटिक्स और अँटीबायोटिक्स इन अ सस्पेन्शन फॉर पेडियाट्रिक यूज. तर आजच्या घडीला जर बघायला गेलं तर जे काही अँटीबायोटिक प्रिपरेशन आहे, सपोज की थर्ड जनरेशन सेफालोस्पोरिन अँटीबायोटिक आहे, जसं सेफाडॉक्झिम असेल, सेफेक्झिम असेल, तर असे जे अँटीबायोटिक प्रिपरेशन आहे दॅट अँटीबायोटिक प्रिपरेशन आर इन द फॉर्म ऑफ ड्राय पावडर अँड दीज आर reconstituted by adding a specified quantity of freshly boiled and cool water before use. तर ते reconstitute केले जात असतात. एक तर antibiotic preparation सोबत त्यांच्यासोबतच मीन्स ड्राय पावडर सोबत वॉटर फॉर इंजेक्शन असेल किंवा स्टराईल वॉटर असेल, तर ते ॲड करून एक रिकन्स्टिट्युशन केलं जाणार आहे, एक सस्पेन्शन तिथं तयार केलं जाणार आहे आणि ते सस्पेन्शन मीन्स ॲडमिनिस्ट्रेट करणार आहे. किंवा जनरली काही वेळा काय होत असतं की फ्रेशली बॉईल अँड कूल वॉटर त्या ड्राय पावडरमध्ये ॲड केल्यानंतर ते प्रिपरेशन सस्पेन्शन तयार केल्यानंतर ॲडमिनिस्टर केलं जात असतं. मीन्स दोघं पद्धतीनं, की एक तर ड्राय पावडरसोबतच तिथं वॉटर फॉर इंजेक्शन असेल किंवा स्टराईल वॉटर असेल, किंवा
ड्राई पाउडर मध्ये तुम्हाला फ्रेशली बॉईल अँड कूल वॉटर ॲड करून ते प्रिपरेशन तयार करावं लागणार आहे. दॅट इज अ रिकन्स्टिट्यूशन तिथं तयार करावं लागणार आहे. देन द ॲडव्हान्टेजेस ऑफ ओरल सस्पेन्शन. सो फर्स्ट ॲडव्हान्टेज दॅट इज इट इज इझी टू स्वॅलो. सो ड्यू टू ॲडिशन ऑफ फ्लेवरिंग एजंट, स्वीटनिंग एजंट, दॅट ओरल सस्पेन्शन आर इझिली स्वॅलो बाय दॅट पेशंट. Then second advantage, the insoluble derivative in suspension is more palatable than soluble derivative in a suspension. So there are certain insoluble derivative which is more palatable than soluble derivative in a solution. तर काही जे ड्रग आहेत की ज्यांचे insoluble derivative आहे, that इन्सोल्युबल डेरिवेटिव इन द फॉर्म ऑफ सस्पेन्शन इज मोर पॅलेटेबल. एक चांगल्या प्रकारचं सस्पेन्शन ते तयार करत असतात दॅन दॅट ऑफ द सोल्युबल डेरिवेटिव इन अ सस्पेन्शन ऑर इन अ सोल्युशन. जर ते सोल्युबल केलं इन अ सोल्युशन किंवा सोल्युशनमार्फत जर ते दिलं तर एवढे ते चांगले लागणार नाही जेवढे ते इन्सोल्युबल डेरिवेटिवमध्ये किंवा इन द फॉर्म ऑफ सस्पेन्शनमध्ये ते चांगले लागते. देन डिसॲडव्हान्टेजेस. First disadvantage, that is all suspension are required to be shaken before measuring a dose. तर generally जेव्हा आपण suspension administer करत आहे, suspension जेव्हा consume करत आहे, so each and every time we require to shake that bottle and then we measure a dose and administer. This is the disadvantage of that oral suspension or a suspension. Then second, that is the accuracy of doses is not reliable. तर एक इम्प्रॉपर जर शेकिंग जर होत असेल किंवा सस्पेन्शन इम्प्रॉपर डिस्ट्रीब्यूट होत असेल किंवा दे पार्टिकल युनिफॉर्मली नॉट डिस्ट्रीब्युटेड इन दॅट व्हेकल, सो ॲट दॅट टाईम द ॲक्युरसी ऑफ डोसेस इज नॉट रिलायबल इन अ सस्पेन्शन. देन द स्टोरेज ऑफ सस्पेन्शन मे लीड्स टू चेंजेस इन अ डिस्पर्स सिस्टीम, स्पेशली वेन देर इज अ फ्लक्च्युएशन इन अ टेम्परेचर. सो प्रॉपर स्टोरेज कंडिशन जर राहिली नाही, ड्यू टू द इम्प्रॉपर स्टोरेज कंडिशन ऑर चेंज इन अ टेम्परेचर देर इज अ चेंजेस इन अ डिस्पर्स सिस्टीम ऑफ सस्पेन्शन इज ऑकर अँड विच इज नॉट बेनिफिशियल फॉर दॅट पेशंट. सो द स्टोरेज ऑफ सस्पेन्शन मे लीड्स टू चेंज इन अ डिस्पर्स सिस्टीम. म्हणजेच काय की थोडक्यात की ड्यू टू द टेम्परेचर ऑर ड्यू टू द अनइवन टेम्परेचर द डिस्पर्स सिस्टीम ऑफ दॅट सस्पेन्शन ऑर द विस्कॉसिटी ऑफ दॅट सस्पेन्शन गेट चेंजेस अँड दॅट चेंज इन अ विस्कॉसिटी ऑफ दॅट सस्पेन्शन ड्यू टू दॅट टेम्परेचर इट क्रिएट्स अ प्रॉब्लेम विथ दॅट सस्पेन्शन. दिस इज ऑल अबाउट ओरल सस्पेन्शन. Then second, that is the parenteral suspension. So parenteral suspension which are administered by parenteral route are called as a parenteral suspension. Asa suspension ki je parenterally apan administered karnare, je parenterally apan ghenare, tela apan mhanto hai parenteral suspension. So before administration of that parenteral suspension, this suspension are required to fulfill the following qualities. First qualities, that is the particle size or the particle pass through the needle of the syringe. Means the particle size of drug should be in a such a way that or in a such a way that it can easily pass through the needle of the syringe. मीन्स मायन्यूट पार्टिकल साईज पाहिजे. 0.5 to 5 micron ची जी साईज लिमिट दिली, जी रेंज दिलेली, त्या रेंजच्या मध्येच त्या पार्टिकल साईज त्या मेडिकामेंटची असायला पाहिजे, त्या ॲडिटिवची असायला पाहिजे. सो ड्यू टू दॅट दॅट पार्टिकल आर इझिली पास थ्रू द निडल ऑफ द सिरिंज. दॅन सेकंड क्वालिटीज विच इज रिक्वायर्ड फॉर पॅरेंट्रल सस्पेन्शन दॅट इज there should not be any crystal growth in a suspension during its storage. तर काही वेळा काय होत असतं की क्रिस्टल ग्रोथ ऑफ दॅट मेडिकामेंट ऑफ दॅट ॲडिट्यूज विच आर ॲडेड इन अ
पॅरेंटल सस्पेन्शन इज ऑकर सो देर शुड नॉट बी एनी क्रिस्टल ग्रोथ इन अ सस्पेन्शन ड्यूरिंग इट्स अ स्टोरेज. देन थर्ड क्वालिटी इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ सॉलिड पार्टिकल इन अ सस्पेन्शन शुड नॉट और शुड बी इन बिटवीन 0.5 to 30%. जे पार्टिकल साइज असणारे जे मेडिकामेंट असणारे त्या मेडिकामेंटचं प्रपोर्शन त्या पार्टिकल साइजचं प्रपोर्शन इन दॅट पॅरेंटल सस्पेन्शन इन द रेंज इन बिटवीन 0.5 to 30%. देन द विस्कॉसिटी ऑफ द सस्पेन्शन शुड नॉट इंटरफिअर विथ इट्स फ्लो थ्रू द सिरिंज नेडल. तर ड्यू टू द विस्कॉसिटी द सस्पेन्शन शुड नॉट इंटरफिअर विथ इट्स फ्लो थ्रू द सिरिंज नेडल. And last qualities which is required, that is the suspension should be sterilized, means that suspension free from all types of pathogenic microorganism, which is completely free from pathogenic microorganism, that is it should be completely sterilized. Then ophthalmic suspension. So ophthalmic suspension are those suspension which are administered in an eye or which are instilled into the eyes. So generally these are not commonly used as compared to the eye drops. Je eye drop hai, eye drop cha kiwa eye drop peksha generally ophthalmic suspension he use kele jat nahi. And these are prepared only in those cases when drug are insoluble in a desired solvent or अनस्टेबल इन अ लिक्विड फॉर्म. तर जनरली ऑप्थॅल्मिक सस्पेन्शन केव्हा तयार केलं जात असतं, इफ सपोज दॅट मेडिकामेंट इज नॉट सोल्युबल इन अ सॉल्वंट ऑर इफ सपोज दॅट मेडिकामेंट आर अनस्टेबल इन अ लिक्विड फॉर्म ॲट दॅट टाईम वी यूज अ ऑप्थॅल्मिक सस्पेन्शन. सो दिस सस्पेन्शन मस्ट फुलफिल द फॉलोइंग कंडिशन्स फॉलोइंग क्वालिटीज. First ideal qualities which is required for ophthalmic suspension, that is the particle size should be fine enough so that it should be not irritating to the eyes. So generally when we use or when we prepare a ophthalmic suspension, the particle size of that medicament or that additives should be finest in a nature, that is which is in a range 0.5 to 5 micron. Due to that it should not irritate to the eyes. Then second, the suspension should be sterilized, means all the ophthalmic suspension should be sterilized, should be free from pathogenic microorganism. Then next quality, that is this suspension should be isotonic. So the osmotic pressure of that suspension and that eye or lacrimal secretion should be same. So due to that we avoid the irritation, means osmotic jo pressure kiwa isotonic manje kay ki the osmotic pressure of that suspension, that is ophthalmic suspension, is same as that of a lacrimal secretion or tear secretion apan kala mantoy. Tar yancha osmotic pressure same paije, te isotonic paije. If suppose they are not isotonic, at that time the irritation or complication in eyes is occur. So all the suspension, all the ophthalmic suspension should be isotonic. Then this should have a desired viscosity. Je ऑप्थॅल्मिक सस्पेन्शन यूज करणारे, जे ऑप्थॅल्मिक सस्पेन्शन तयार करणारे, त्या ऑप्थॅल्मिक सस्पेन्शनची जी विस्कॉसिटी असणार आहे, इट शुड हॅव अ डिझायर विस्कॉसिटी. अँड लास्ट क्वालिटी, दॅट इज द सस्पेन्शन शुड बी पॅक इन अ सुटेबल कंटेनर सो दॅट इट कॅन इझिली इन्स्टील इन टू दी आईज. सो proper packaging is there or proper suitable container is there, due to that we are easily administered that ophthalmic suspension into the eyes. This is all about ophthalmic suspension. Then last, that is suspension for external use. So this suspension are meant for external use, for example lotions, inhalations, ear drops, means which are applied externally. This suspension
कंटेन व्हेरी स्मॉल पार्टिकल टू अवॉइड ग्रिटीनेस. सो जे पार्टिकल असणार आहे, सस्पेंडेड पार्टिकल जे असणार आहेत, मेडिकामेंट जे असणार आहेत, त्यांची साईज ही मायन्यूट असायला पाहिजे, फायनेस्ट इन अ नेचर असायला पाहिजे टू अवॉइड अ ग्रिटीनेस. देन द लोशन कंटेनिंग सस्पेंडेड पार्टिकल इव्हॅपोरेट वेन अप्लाइड टू द स्किन, लिविंग अ लाईट डिपॉझिट ऑफ मेडिकामेंट ऑन द सर्फेस. सो वेन वी अप्लाय दॅट लोशन ऑर सस्पेंडेड पार्टिकल गेट इव्हॅपोरेटेड वेन अप्लाय ऑन अ स्किन अँड इट रिमेन्स ऑर लिव अ लाईट डिपॉझिट ऑफ मेडिकामेंट ऑन द सर्फेस. जेव्हा आपण लोशन अप्लाय करतो आहे तर लोशन जेव्हा आपण अप्लाय करतो ऑन अ स्किन, ॲट दॅट टाईम जे लिक्विड असेल दॅट लिक्विड गेट इव्हॅपोरेटेड अँड वट एवर मेडिकामेंट विच आर प्रेझेंट इन दॅट लोशन दे फॉर्म अ लाईट डिपॉझिट ऑफ मेडिकामेंट ऑन द सर्फेस ऑफ अ स्किन. देन इट इज इझी टू अप्लाय अँड लेस मेसी दॅन एनी अदर सेमी सॉलिड एक्सटर्नल प्रिपरेशन. सो द पार्टिकल विच आर प्रेझेंट इन अ सस्पेन्शन शुड हॅव मायन्यूट इन अ क्वांटिटी ऑर विच आर मायन्यूट इन अ साईज. ड्यू टू दॅट वी आर इझिली अप्लाय दॅट लोशन ऑर दॅट सस्पेन्शन. जनरली कॅलामाइन लोशन प्रोव्हाइड अ प्रोटेक्टिव्ह इफेक्ट विच इज अन एक्झाम्पल ऑफ अ सस्पेन्शन मेंट फॉर अ एक्सटर्नल यूज. द लोशन विच आर मेंट फॉर ॲप्लिकेशन ऑन अ ब्रोकन ऑर इन्फ्लाम्ड स्किन शुड बी फ्री फ्रॉम हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम. तर जे लोशन विच आर यूज इन अ स्किन ऑर विच आर यूज ऑन अ स्किन सो दॅट लोशन आर फ्री फ्रॉम हार्मफुल मायक्रो ऑर्गॅनिझम वेन वी अप्लाय ऑन अ ब्रोकन स्किन or when we apply on a inflamed surface. Then flocculated and deflocculated suspension. So generally flocculated and deflocculated suspension are those suspension kiwa tela apan means these are the classes of suspension. Ata flocculated suspension konala mannar ki flocculated suspension when the individual particle are in contact with each other and they form a network like a structure. Tar jeva individual particle are in contact with each other and they form a network like a structure, that suspension is called as a flocculated suspension. And when the particle exist are separate entity, tar tyancha swatacha ek astitva separate ek entities te tayar karat ahe, त्याला म्हणतो आहे आपण नॉन फ्लॉक्युलेटेड किंवा त्याला आपण म्हणतो आहे डीफ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन. आता फ्लॉक्युलेटेड आणि डीफ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन केव्हा तयार होत असतात? इफ सपोज डीफ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन, आता डीफ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन केव्हा तयार होत असतं? जेव्हा झेटा पोटेन्शियल हाय असतो. आता झेटा पोटेन्शियल म्हणजेच काय? द पोटेन्शियल विच इज एक्झिस्ट इन बिटवीन द पार्टिकल, दॅट इज अ झेटा पोटेन्शियल. So when zeta potential is high, repulsive forces get high. Zeta potential jeva high asto tar repulsive forces, ata repulsive forces manje kay, one particle does not attract to the other particle, means they form a separate entity, they repulse, they ekmekana javad yeu det nahi, that is a repulsion. And attractive forces are low, means zeta potential jeva high asnar repulsive forces sudha high asnar, manje ek particle dusra particle la javad yeu det nahi. That's why it means jeva repulsive forces high asat attractive forces get low, and when attractive forces low there is a formation of a deflocculated suspension. Zeta potential jeva high asto तेव्हा रिपल्सिव्ह फोर्सेससुद्धा हाय असतात. रिपल्सिव्ह फोर्सेस जेव्हा हाय असतात तेव्हा अट्रॅक्टिव्ह फोर्सेस हे लो असतात, आणि जेव्हा अट्रॅक्टिव्ह फोर्सेस लो असतात देर इज अ फॉर्मेशन ऑफ डीफ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन. आता याच्या विरुद्ध आहे फ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन. वेन झेटा पोटेन्शियल लो, जेव्हा झेटा पोटेन्शियल हे लो असतात तेव्हा रिपल्सिव्ह फोर्सेससुद्धा लो असतात. जेव्हा रिपल्सिव्ह फोर्सेस लो असतात
तेव्हा अट्रॅक्टिव्ह फोर्सेस हे मोर असतात. अँड वेन अट्रॅक्टिव्ह फोर्सेस आर मोर देर इज अ फॉर्मेशन ऑफ अ फ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन. दिस इज अ फ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन. आणि झेटा पोटेन्शियल कोण आलं म्हणणार? द डिफरन्स इन बिटवीन द इलेक्ट्रोन्यूट्रॅलिटी एरिया अँड टाईटली बाउंड एरिया, दॅट इज कॉल्ड ॲज अ झेटा पोटेन्शियल. झेटा पोटेन्शियल म्हणजेच काय? की थोडक्यात आपण म्हणतो द पोटेन्शियल विच इज एक्झिस्टिंग ऑन द पार्टिकल. आता पोटेन्शियल केव्हा एक्झिस्ट होणार आहे? वेन द डिफरन्स इन बिटवीन इलेक्ट्रोन्यूट्रॅलिटी एरिया. आता इलेक्ट्रोन्यूट्रॅलिटी एरिया कोणाला म्हणणार? की जेव्हा त्या एरियामध्ये, इलेक्ट्रोन्यूट्रॅलिटीमध्ये एरियामध्ये काय होत असतो? अनायन्स आणि कॅटायन्स दोघं असतात. ओके. आणि टाईटली बाउंड एरिया, की एका एरियामध्ये कम्प्लिटली अनायन्स असतील, दुसऱ्या एरियामध्ये कम्प्लिटली कॅटायन्स असतील, दोघं एरिया त्याला म्हणतोय आपण टाईटली बाउंड एरिया. कम्प्लिटली अनायन्स, कम्प्लिटली कॅटायन्स, दिस इज अ टाईटली बाउंड एरिया. आणि जो एक शेवटचा एरिया उरणार आहे, की जिथं कॅटायन्स अँड अनायन्स आर स्कॅटर्ड, की जिथं ते डिस्ट्रीब्यूट असतात. ओके. दॅट इज अ इलेक्ट्रोन्यूट्रॅलिटी एरिया, की ज्याच्यात कॅटायन्स पण असतील, ज्याच्यात अनायन्स पण असतील. सो द डिफरन्स इन बिटवीन इलेक्ट्रोन्यूट्रॅलिटी एरिया अँड टाईटली बाउंड एरिया, की ज्या एरियामध्ये कम्प्लीट अनायन्स असतील, कम्प्लीट कॅटायन्स असतील. ओके. तर त्या एरियाला म्हणतोय आपण टाईटली बाउंड एरिया. अँड द डिफरन्स इन बिटवीन इलेक्ट्रोन्यूट्रॅलिटी एरिया अँड टाईटली बाउंड एरिया विच इज कॉल्ड ॲज अ झेटा पोटेन्शियल. अँड दॅट झेटा पोटेन्शियल डिसाईड द फॉर्मेशन ऑफ फ्लॉक्युलेटेड ऑर डिफ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन. सपोज जर डिफ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन जर करायचं असेल, तर त्यावेळेस झेटा पोटेन्शियल हा हाय असतो, रिपल्सिव्ह फोर्सेससुद्धा हाय असतात, अट्रॅक्टिव्ह फोर्सेस हे लो असतात, आणि तेव्हा जाऊन डिफ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन हे तयार होत असतं. फ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन केव्हा तयार होणार आहे? जेव्हा झेटा पोटेन्शियल लो असणारे, रिपल्सिव्ह फोर्सेस लो असणारे, अट्रॅक्टिव्ह फोर्सेस हाय असणारे, आणि तेव्हा जाऊन फ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन हे तयार होत असतात. सो नाव वी विल सी द डिफरन्स इन बिटवीन फ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन अँड नॉन फ्लॉक्युलेटेड, दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ डिफ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन. सो फर्स्ट डिफरन्स, दॅट इज इन फ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन पार्टिकल फॉर्म्स अ लूज ॲग्रिगेट्स अँड दे फॉर्म अ नेटवर्क लाईक अ स्ट्रक्चर. तर जे फ्लॉक्युलेटेड सस्पेन्शनमध्ये जे पार्टिकल असतात, दॅट पार्टिकल दे फॉर्म अ लूज ॲग्रिगेट, एक लूज ॲग्रिगेशन तिथं होत असतं. दे फॉर्म अ नेटवर्क लाईक स्ट्रक्चर, जे नेटवर्क्स असतात त्या नेटवर्क लाईक ते स्ट्रक्चर करत असतात. इन नॉन फ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन द पार्टिकल एक्झिस्ट आर सेपरेट एन्टायटी. तर जे पार्टिकल असणार आहे ते त्यांची सेपरेट एक एन्टायटी, स्वतःचं एक अस्तित्व ते तयार करत असतात. द रेट ऑफ सेडिमेंटेशन इज हाय इन अ फ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन. सो रेट ऑफ सेडिमेंटेशन म्हणजेच काय? की द पार्टिकल सेटल डाऊन ॲट द बॉटम ॲट अ फास्ट रेट, म्हणजेच रेट ऑफ सेडिमेंटेशन इज हाय इन अ फ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन, वेअर ॲज इन अ नॉन फ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन द रेट ऑफ सेडिमेंटेशन इज अ लो. मीन्स वॉट एवर सस्पेंडेड पार्टिकल, वॉट एवर इनसोल्युबल पार्टिकल, दे सेटल डाऊन ॲट अ बॉटम ॲट स्लो रेट इन अ नॉन फ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन. देन थर्ड डिफरन्स, द सेडिमेंट इज रॅपिडली फॉर्म. सो वेन सेडिमेंटेशन रेट इज हाय, द फॉर्मेशन ऑफ सेडिमेंट इज रॅपिड. वेन सेडिमेंटेशन रेट इज लो ऑर स्लो, देन सेडिमेंट इज स्लोली फॉर्म. देन ड्यू टू द हाय सेडिमेंटेशन रेट, दॅट सेडिमेंट इज इझी टू रिडिस्पर्स. जेव्हा आपण कंटेनर शेक करणार आहे, ॲट दॅट टाईम ड्यू टू द हाय सेडिमेंट, मीन्स हाय सेडिमेंटेशन रेट अँड सेडिमेंट is rapidly formed, due to that uneven particle are settled down, and when we shake the container, that sediment is easily redispersed. Then in non-flocculated, the sediment is difficult to redisperse.
का? कारण की सेडिमेंटेशन रेट तिथं स्लो असणार आहे. मीन्स अकॉर्डिंग टू द साईज ऑफ पार्टिकल, सुरुवातीला लार्जर पार्टिकल असतील, त्या लार्जर पार्टिकलच्या स्पेसमध्ये जे स्मॉलर पार्टिकल असतील अँड ड्यू टू दॅट दे फॉर्म अ केक. अँड दॅट केक वेन वी शेक दॅट कंटेनर, वेन वी शेक दॅट सस्पेन्शन, दॅट सेडिमेंट इज डिफिकल्ट टू रिडिस्पर्स. देन फिफ्थ डिफरन्स, दॅट इज सेडिमेंट इज लूजली पॅक अँड डज नॉट फॉर्म अ हार्ड केक. इथं सेडिमेंटेशन रेट हाय असल्यामुळे काय होणार आहे की जो सेडिमेंट असणार आहे तो सेडिमेंट लूजली केक तयार करणार आहे किंवा लूजली पॅक केक तयार करणार आहे. नॉन फ्लॉक्युलेटेडमध्ये काय होणार आहे की सेडिमेंट इज अ व्हेरी क्लोजली पॅक अँड अ फॉर्म हार्ड केक. तर ते हार्ड केक तिथं फॉर्म तयार करणार आहे. देन नेक्स्ट डिफरन्स, सुपरनट लिक्विड इज अ क्लिअर. तर सुपरनट जे लिक्विड असणार आहे मीन्स ऑल द पार्टिकल गेट सेटल डाऊन ॲट अ बॉटम. सो ड्यू टू द हाय सेडिमेंटेशन रेट द लिक्विड विच इज प्रेझेंट ऑर द व्हेकल विच इज प्रेझेंट दॅट सुपरनट लिक्विड दॅट सुपरनट व्हेकल गेट क्लिअर इन अ ॲपिअरन्स. हिअर ड्यू टू द स्लो रेट ऑफ सेडिमेंटेशन द सुपरनट लिक्विड इज नॉट अ क्लिअर वन. सेडिमेंटेशन रेट इथं स्लो असल्यामुळे काय होणार आहे, जे सुपरनट लिक्विड असणार आहे, जे वरचं जे लिक्विड असणार आहे ते क्लिअर लिक्विड नसणार आहे. That is, supernal liquid is not a clear one. Then, the flocks stick to the sides of a bottle. So, whatever flocculated suspension containing flocks, that flocks get stick to the side of that bottles. Je medicament asel, te stick honare, te bottles la. Then, whatever flocules or flocks does not stick to the side of बॉटल्स. का? कारण की सेडिमेंटेशन रेट इथं स्लो असल्यामुळे ते फ्लॉक्स स्टिक होणार नाही. देन सस्पेन्शन इज नॉट प्लीजिंग इन अ ॲपिअरन्स. जे फ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन आहे ते फ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन प्लीजिंग इन अ ॲपिअरन्स नसतात. नॉन फ्लॉक्युलेटेड सस्पेन्शन इज प्लीजिंग इन अ ॲपिअरन्स, ते दिसायला चांगले असतात. दिस इज द डिफरन्स, दिस इज अ कंपॅरिझन इन बिटवीन फ्लॉक्युलेटेड अँड non-flocculated suspension. Thank you.